दिली ना तुली दोन्ही एका दिन पिसा ले ना दोन पराठा करती हिंडरीची ये कोटी मार दादी दिली है वो पिसा कच्चा ताकत छमने गाडी ले 50 लाख भरून गाडी लायस काय नट गॅस ना रे गाडी हे नट गॅस माटी पिसा दिदो कोणी नाही रात्रा पिसा गाडी सटको गाडीच पाळाले आणि हे कधी कुत्रोचा हे कुदेम कधी ड्रजाई सर आता एम्बुलेंस भी आहे घणा दूर से रे बापू ले जाना तो गोली बना जंगले मान ये दुकाने में लेके आयला रे की इकडे की आया सबायला काही कोणी लाय पायाला कस काय चाय तो काय किती पाडी येतं महिंद्र फोटो काढा रे के का व्हिडिओ आहे माटी पतिवर्ता बाई माटी जरा बायला करा की काही पतिवर्ता बाई सगळे नकरावाळी छे ए थांब 50 वर्षेर वेगीची धोळ वेगेचन काळ भरू करले हिंडरीची केर सारू डोकरा सारू तो हिंडरीची ए कचनी काळे भरू मुंडे ने दे दी डबी पोर घसला माहिती रोगाडे तू काय करे ए घडो ए तू डोकरी सिने हात घालू छोरी एवढी आले ए डोकरी पर जान हात सारी किताबी दी करना खेळू काय करायचे रे एका दिन पिझ्झा लेला बेटर एका दिन पर मला मसाला मारले भेटायचे पुन्हा आई रे कुण दिने आपण दादी दिले रे बापू जमाई लागी कर मार फुटीन दिने हा पिसा दिने फुफिर पिसा ही छोटा पाळ्या तुला हिड रे जमाई दिनीत रहे बेटी नाचा तरी कधी देखत गण दिने कोण रे काळ भरू डोकरी काय भारी आहे हात घालू तू छोरी तारे रे माई गडोदम छडी मार गोरे माई कोणी सावकारी 10 लाख सावकारी वगैरे पण पिसा તમે દેવું છું ગરજ માટે काय હનુટ્રીજા સાવાટે પણ पिसा પકડ દે જાઉં છું ગરજ पण एवढी वेळ करता फसको जाण खसको गाडी काढाय हात घालू केला तार ओढे माई आपण दूध निकळे काय रे जरा नवारीला गावडीला हे अरे बापू तुझे जाय कोडे नवारीला गावडीले हात ओढे मला कत टाइम मारा थनो ये मारे हो ना मनाल का न बचाय ये बिना मनारे हनु टाइम सीधी करले हो जाते पण हे जर दूध कती काढायची ऊ केरो जुमा हा हा सामाजिक किती गुलाबले काही 12 वर्षाचा बाईक रे की तो माटी एके नाव करे तिने नाव करे जरा बाकलो जरा धडको किलो तो बाईक छाती फडको करत आप काय करत खोके आय माटी जरा पिले नाही आणि बाईक छाती फडफड करत मा सामल तुम्ही नेम सुधी जना दोन वाटार नेलो ए मता की तो मसूदी जनाल्या ओटाड मेलो पण मत की तो मा छोडो कोणी इरे काळ भरू मुंडे हा ही जीती हजी केन छत्री काळच छत्री मानचू डोकरा देखरा एक अंधारे सपडाई तो थोलाव केरो जोडीले जना तो चमकंदारी का मार फुटी और सारो तो बेटा डोकरा हा कट्टले मेलो हाते जंबिया घंटुले ती आईचा संगती आहेस केन हा छोडू कोणी केराचा गप्पत पेटीत मर्यादे कोणी विती पांडू राजा रे तो मारो ना पांडू राजा उधार की छोरी माधुरी का जो एक सुंदर रूप ले लेनी उधार की सुंदर रूप में लेकर पांडू राजा मोई दे को मत के कोई भी मरद माटी तो छोड़ो गली तूने कुंवारी नहीं मिली तो तुम्हारे जैसे 4-5 बच्चे वाली भी चलती है
आणि बिया तू काय उपर चढवायचे रे राते सारू बाई पण मेलीचो आणि ती ಒಂದು सामान आणून लागता ಈ ಮಾವಡಿ ಕಂಟೇಜರ್ ಸ ಆ ಒಂದು ये मावडीजरा पाणी पिगे ಏನ दीदीने स्पीड मोटर चालेनी ಏನು बारे स्पीड घालणे म्हणून उंडो पाणी कशाला ये मावडी ना दुसरा मावडी जान खजारीस रे उतर चल मावडी कंटेजर में पानी कोई पीनेगा कैसे पानी पुराने लीजिए कंटेजर हां बेटर मावडी कर लीजो ए वो नावरो ना कोने ए पर बीड़ी पिया जगन की चटरिया ताड़ी भी भानु के हाथे न जाए जी छोरी काय घालो ही पोलो रिंग हां हमें घालो हमार तांडरी में घाले चिकाई तू कोणी पोलो रिंग दुसरा कोणी केली जी वो कशाला घालराज कशा तन कलरी कोणती काय रे आळंदा नरुणा घणो दूर छे काय घालो आ बाप फुलेल मार रे घालो कणी काढायची प्रेसाने पडता होतो हां घणो दूर छे तांडो सवार सट को लुगडी गेतो तो वजन कना हार घाला गेरे जना आता घालून पहिले आते ते नंगा दाके रे हा हाव नी तू मरबो तो होता न रमो रे जीवडा धणी माळो ते बापडा धणी माळो ते बापडा जना तो ते म्हणतो व सासू 1 कोटी दिलीस के तू केला तो मनवाला माल पर घालो काय पण तो पारले का के मी मारो तू म्हणतो मला ये शेर जने नावर ये जगदा नामा ती देखा लवाडी घणो टेंजरचा आणि रे तू केरी बी नाम मरण बेटो जबे आता लुगड्यान भेटावचो हा आता ती निघलो का सटको कती जाण कांदाला झाडे ती फाशी कान मरू चुकेलो आणि माटीन बायला कचा हिजरा कचा ई कचा उ कची बाई कुणस बाई ये प्यांट उतारे तो दे पाए रे कोणी मत हनु का करो रे बापू सटको उतारले गुबर जाल जोर नाही पडत सर आणि कांदरे हा अब देख तो अजी एक को चढा ऐसा बर कंदोरी भांगा तो पुराणे सके ए समलिए ए गोमली ए रामेरियाडी ए प्रेमेरियाडी रामेरियाडी काय करे जाय डुबो ए रामेरियाडी 3 जाग नवडी दे सामर पहिलेरी मारी बाई आओ मार नानी शाबाश दुरान मार नाना जरा हकार आओ ए सोनू ए जानो जानू ए जानू का को नबीरी जानू केरी रे तू पहिला रे कमा पेरी मारू यानी हा मार नाना कने जानू की छी तू का या भगवान मार नाना कने सोनू की छी का हा मार नाना ती कने लव की दी छी का करंत तू बेटीस यार ए आम एवढी डोकरान केलो रे बाप पहिलेरी मारी याडियो नानान के दीदी हा डोकरा तू के दी डोकरा पडती रप को देती ई डोकरा घणो डेंजर छ डोकन जब जपन देखाची कशाचा आहे ना दादा मग खंडी न सजानो बाई डोकरी पर टांग में पूरा डोकरी काय कर रे वेगळे नींद आहे ना डोकरी लाग रे गॅस हा हा डोकरी ला हा रे बापू तू डोकरा घणो डेंजर रे तू येन छोरे ओडी काढ रे बरा हा एवढे ड्रिगा रे बापू ड्रिगा एवढे डोकरी जरा डोकरा जरा हकार ए सोनू रो बाप बाटी खाला खाला ने ए मारो रोहित रो बाप बाटी खाला हकारी कोणी ताती ताती अमेरिका इंजरी आओ नी आओ ए नी ए वरानी ए माटी जाना हकर दिया ए सोमला और हरे घरे जाब दुकाने कर हुबज का मारो भलानीच कर हमारे ओळे होते रो हुबच काय हकार दे भे मार दानी जा तो हरे घर जाब कना किच का हरे घर जाब की तो घालन ठोकेची कोणी आपले ती काय काय पल्ली सोड पडल चोप पोच जा या बोलो रे तू यार व्हिडिओ कर बाबा बोलो जरा उपल्याची
आहे त्याची तू घोडा ऊपर घे हलका चटागण छोरी फेटे दिए उसार की तू जने हेडबॅस कसं काय कुणा दादा दादा के कोण अबे जमाना हो नाळीचे ब्या हे ब्या काय मला पडलं नाही सामळ ब्या सभा विषय मात्र का बाकतो पहिलेरी बाई म्हणून एक फतीर मान मर्यादेने करते ती समाज केने केलं चुकतो ये बाई बाईला केलीच नाही हा नाही मग इनून केलं चुक तू रीस मत कर कोणी वो रीस करेंगे आज रीस मत कर हाँ वो रीस करेंगे अंबिका रीती शाबाश अंबिका अंबालिका रीतीने येतं वारे बाबा चित्र विर्या दोई मर गए हाँ चित्र विर्या दोई मर गए वारे घरे हसीनापुर राजगादी चलावा कोई छेनी हाँ नहीं कोई छेनी तो कोई छेनी जना उन्हाड़ की तू व्यासन सत्यवती बलाताने भोग लगाई भोग जा कोणाचे कले कोणते वाट मुंडो काय करू ते हट बेटी बेटी काही देव काय हात केलो तुझ्या ना बेटा अरे ज्यादा आपण तांडरीन आपण मारे तो लोक घण तमाशा देख रे बापू आणि तार के जाग में को चमका तो रहतो तांडरीन न तो ताके माथे पर जरा भेज जा काय आए पण केते ना न तो तांडरे तो ऊपर चढ़ जा रे बापू कती ऊपर चढ़ता जा ऊपर जा सजी खुंते जानो तांडरे तांडरी हां तांडरी कोण मग खुंदत रे ए खुंदे मग खुंदा वर जाते बडा खुंदा रे मग खुंदा तो हनी येरो हा ये राहते मग खुंदा हा तांडरा तुके लागे तो तांडरी खुंदच कोणी आडियन खुंदच नाही तू काय तांडरी खुंदची का मग मी खुंद मेलो छो मग कना मग डायरेक्ट ऊपर लेंटी पर मेल मेलो छो मर जा रे छोड़ ना कना छोड़ मेलो छो यार केर खुंदो आई रे ना माय चाय पिरी जाना वो मुख सागी रे बापू हाट हाँ? वो दी एक 2 घंटा पामणी छो 2 घंटा निकलो तो एम्बुलेंस आ जतो होई ही खागरो सिडाई मुंगो कसे न छोड़िए ढूंढो खागरो सिडाई मुंगो कसे न छोड़िए ढूंढो सिडाई मुंगो खागरो सिडाई मुंगो तुम्हारा तांडे रचा ये सिर्फ 4-5 रहेगा तो तुम्हारा तांडा सुधर जाते हां તમાર તાને छोट छोटा ये आई नहीं हाँ काय नाचरो जी रे तू कत्ते तो मत नाच से नाच नाच तू अति वेळा कत सुतो तो हमार तांडे रो गोप्या निशन कोई चले कत्ते वेळा काने काय करे आनलो नाचे ना नाच बापू ठीक नाच काय घारो सिराई छोरी मुंगो एक सेन छोरी तारो ढूंगो कोण देके छोड़ कसे छोड़ हाँ कोण देके छोड़ रे ई तो घागरो सिराई मुंगो कसे न छोड़ी मुंगो घागरो सिराई मुंगो कसे न छोड़ी सारी रचना ये गॅस मार दे गोविंदा हिरो दिटो काय कोणी कोणी गोविंदा हिरो दिटो कानिकडे निलेंडर जातो कोणी सलमान खान वर्षाला तो वाया करो गावे हा उनु दो चेटी दोस्तो तू क्यों रे बे घागरो सिडाई ढूंगो कशान चढाई ढूंगो ए सामल रे और सायदा सामल
4 दाड़े में रचना में गायत्री मंत्र उपदेश कीधो जो कोण शाबाश 12 ब्रह्म पर हेगे हाँ जाय छोड़ आ गायत्री मंत्र उपदेश दिनो ना भगवान हाउ उंदाड़ी की गायत्री मंत्र 36 अक्षर गायत्री मंत्र हां आवनी शाबाश आहे ते आकाश वयती वायू ते तेज पयती पूर्ती आणि ओमकार अक्षरकार ये में बीज के नहीं हसे 8 बीज बनायो ऐसे बीज रो उंदाड़ी की भगवान दा की ए सबके 3 गुणे तैयार की 3 गुणे ना रजतम सत्व कर 3 गुण बनायो ये गुणे त्याग भगवान काई करो काई रे हालो बोलो कना हाँ बायला हिजरा छक्का के रे जा छक्का काय तू कना एड्रो को तो काय साडी मारी म्हटले ट्रेन में करना जरे बापू आ आताच गुलबर्गा मोठं स्टेशन असतं तू ड्रगो इसका नाही प्रवीण तू बरे फारले खारा होते रे बापू काय कतो धनु काय किरत लोक काय काय बोलली म्हणे ए उमराती आई बाई सांभाळ हमारी दी उतरी उमराना लोक देखत तार कमराना बंबाई दी उतरी उमराना लोक देखत तार कमराना काय दे गया कमरा ना मोठं कुणाचं पतिव्रता बाई हा शॉर्टकट दे मेगी हा ते सकाळी वाद केला कुठं बंबाई ती उतरी उमराने लोक देखत जर कमराना शाबाश जरा जरा साडी जरा हम कमरा हम हम नाची हा हां चिजाबे काय वाली कची देख घणे बेटे सच्चा पर समाराम बोलला हां आणि या दोन्ही गाडीचे सच्चा पर उभं जाऊ हां ठीक आहे मारे भजन तिराम पुरुष भजन वेळे की बोलो